असेलच की इथे गावाला जाण्याची तयारी चालू आहे। गावाला जाण्या अगोदर आपण घरात काय काय पूर्वतयारी करायची या संदर्भात हा व्हिडिओ केलेला आहे। तर इथे मी तुम्हाला सांगणार आहे आपण गावाला जाण्या अगोदर घरात कुठली कुठली पूर्वतयारी केली पाहिजे की जेणेकरून आपण गावावरून घरी आल्यानंतर घर आपल्याला व्यवस्थित मिळेल। चला सुरुवात करूया व्हिडिओला। आपल्या घरात अशा प्रकारे सोफे असतात बघा की जे आपण काढून वॉश करू शकत नाही। अशा वेळी सोफ्यावर बेडशीट टाका म्हणजे सोफ्यांवर धूळ बसणार नाही आणि बेडशीट घाण झाले तर ते आपण सहज धुवू शकतो। यामुळे आपण गावावरून आल्यानंतर सोफे साफ करायला भरपूर जो टाईम लागतो तो वाचेल। त्यामुळे तुम्ही सोफा सेट बेडशीटने का होईना कव्हर करू शकतात। नेहमी असे इन करून ठेवलेले प्लग गावाला जाताना काढून ठेवायचे, कारण कधी कधी शॉर्ट सर्किट झाले तर आपल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होऊ शकतात। त्यामुळे पिन प्लगमधून काढून ठेवावे। इथे या डब्यांमध्ये साखर आहे, इथे या डब्यात डाळ आहे। डाळीचा डबा मी दाखवण्यासाठी घेतला आहे। इथे तुमची साखर गूळ असू शकते। जर जास्त दिवस साखर आणि गूळ याचा डबा बंद राहिला तर यात मॉइश्चर क्रिएट होते आणि ते खराब होण्याची शक्यता जास्त असते। तर अशा वेळी डब्यांना टिश्यू पेपर किंवा न्यूजपेपर अशा प्रकारे लावायचा। यामुळे डब्यामध्ये मॉइश्चर क्रिएट होणार नाही आणि याला पाणी सुटणार नाही आणि हे पदार्थ जास्त दिवस टिकून राहतील। किचनमधली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला गॅस सिलेंडर। तर आठवणीने रेग्युलेटर बंद करून ठेवा। तुमच्या डस्टबिनमध्ये कचरा साठून राहिला तर बघा त्याला दुर्गंध सुटतो आणि तो घरभर पसरतो। तुमचे डस्टबिन गावाला जाण्या अगोदर क्लीन करून ठेवा म्हणजे त्याचा दुर्गंध तुम्ही गावावरून येईपर्यंत तसंच पसरणार नाही। इथे हा माझा पिठाचा डबा आहे। तुमचीसुद्धा अशा प्रकारे गव्हाच्या पिठाचा तसेच भाकरीच्या पिठाचा डबा असू शकतो। भाकरीचं पीठ जास्त दिवस राहत नाही त्यामुळे ते संपवण्याचा प्रयत्न करायचा आणि गव्हाचं पीठ हे जास्त दिवस टिकतं त्यामुळे ते भरपूर असले तरी चालते। या डब्यांच्या झाकणाला सुद्धा न्यूजपेपर लावून घ्यायचा म्हणजे हे पीठ आपण गावावरून येईपर्यंत खराब होणार नाही, तसेच त्यात झुरळ मुंग्या किडे जाणार नाही। आपल्या अशा प्रकारे काही भाज्या शिल्लक असतात आणि त्या अशाच ठेवल्या तर आपण गावावरून येईपर्यंत त्या खराब होऊ शकतात। त्यामुळे अशा भाज्या तुम्ही तुमच्याबरोबर कॅरी करू शकतात। आणि तुम्ही जर का कुठे फिरायला जाणार असाल तर शक्यतो आधीच प्लॅनिंग करा म्हणजे अशा भाज्या शिल्लक राहणार नाही आणि अशा भाज्या शिल्लक राहिल्या तर तुमच्या शेजारी वगैरे देऊ शकतात जेणेकरून तुमच्या भाज्या वाया जाणार नाही। तसेच अशा इलेक्ट्रिक वस्तूंचे कवर तुम्ही जपून ठेवा आणि गावाला जाताना त्या वस्तू त्या कव्हरने झाकून ठेवा म्हणजे त्या वस्तूंवर धूळ बसणार नाही। तुमच्या सेफ्टीच्या दृष्टिकोनातून तुम्ही अशा प्रकारे एखादा छोटासा बल्ब लावून ठेवू शकतात। प्रवासातून घरी आल्यावर थोड्या वेळ का होईना आपल्याला आराम करायचा असतो पहा, तर अशा वेळी आपला बेड जर आपल्याला क्लीन मिळाला तर किती बरं वाटतं ना। त्यामुळे आपण आपले बेड गावाला जाण्या अगोदर व्यवस्थित करून जा। आपल्याकडे कॉफी किंवा बोर्नविटाचे यूज केलेले पाकिट असते, ते असे शिल्लक राहिले तर ते घट्ट होते। अशा वेळी ते सुद्धा तुम्ही तुमच्यासोबत कॅरी करून घेऊन जाऊ शकतात। आपल्याकडे अशा प्रकारे वेगवेगळी झाडे लावलेली असतात। तुमच्याकडे सुद्धा बाल्कनीमध्ये अशा प्रकारे झाडे लावलेली असतील आणि आपल्याला आपल्या झाडांची सुद्धा काळजी असते। तर या झाडांना मी अशा पद्धतीने सेल्फ वॉटरिंगची सोय केलेली आहे। यासाठी मी अशा प्रकारचा पाईप आणला आहे आणि तो पाण्याच्या टाकीमध्ये टाकला आहे आणि प्रत्येक ठिकाणी मी अशा प्रकारे बारीक होल केला आहे। बघा तर अशा पद्धतीने प्रत्येक झाडाला थेंब थेंब पाणी मिळत आहे आणि आपली झाडेही सुकत नाही आणि आपली काळजीही कमी होते। बघा उन्हाळ्यामध्ये झाडांना पाणी जास्त लागतं आणि जर का आपल्याला गावाला जायचं असेल तर झाडांची काळजी नाही घेतली, झाडांना पाणी घातलं नाही तर ती सुकू शकतात। तर तुम्ही तुमची झाडे बाल्कनीत असतील तर तुम्ही किचनमधून सुद्धा नळाद्वारे झाडांना पाण्याचा सप्लाय देऊ शकतात। हा पाईप मी सर्व कुंड्यांमधून अशा प्रकारे फिरवून घेतला आहे आणि याचे शेवटचे टोक मी दोऱ्याने बांधून टाकले आहे। तुम्ही तारेने सुद्धा पॅक करू शकतात। प्रत्येक कुंडीमध्ये पाईपला होल पाडून घ्यायचं आणि प्रत्येक कुंडीमध्ये अशा प्रकारे पाणी पडत आहे। अशा पद्धतीने तुम्ही गावाला जाताना तुमच्या झाडांची केअर काळजी करू शकतात। तर अशा पद्धतीने तुम्ही गावाला जाताना तुमचे घर आवरून जाऊ शकतात। तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सुद्धा अगोदर मिळत जाईल। तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय।